हाय फ्रेंड्स, मालवणी तडकामध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला तूर डाळीचं पिवळं वरण करून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य आहे जिरं अर्धा चमचा, कढीपत्ता 7 ते 8 पानं, लसूण 5 ते 6 पाकळ्या त्या मी उभ्या चिरून घेतलेत, कोथिंबीर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं खोबरं, हळद, मोहरी, हिंग आणि ही आहे तूर डाळ कुकरला 4 ते 5 शिट्या करून उकडवून घेतलेली। आणि ही आहे मीठ। मी गॅस पेटवून त्याच्यावर पातेलं ठेवलंय। त्यात मी थोडंसं 1 चमचा तेल घालणार आहे। तेल चांगलं तापलेलं आहे। मी गॅस बारीक केलाय। त्यात मी आता सगळं फोडणीचं साहित्य टाकणार आहे। मोहरी थोडी तडतडल्यानंतर मी त्यामध्ये जिरं टाकणार आहे। मोहरी चांगली तडतडली आहे। मी आता त्यात जिरं घालणार आहे। नंतर लसूण, मिरची, कढीपत्ता। तेल जास्त तापलं आणि जर फोडणी करपायला लागली तर थोडा वेळ तुम्ही गॅस बंदही करू शकता। हिंग आणि हळद। फोडणी चांगली तयार आहे। त्यामध्ये मी 1 चमचा डाळ टाकली आहे, कारण आपण जर सगळी डाळ एकदम ओतली तर ती अंगावर उडण्याची शक्यता असते। उरलेली डाळ हळूहळू ओतावी। आता मी गॅस मध्यम केलाय। डाळ थोडी घट्ट आहे, त्यात मी थोडंसं पाणी घालणार आहे। डाळ उकडलेली आहे, त्यामुळे ती शिजायची गरज नाही आहे। तरी पण मी ते 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवर मध्ये मध्ये हलवून शिजवणार आहे। डाळीमध्ये मी मीठ घालणार आहे। मीठ हे चवीनुसार आहे। डाळ आपली चांगली उकळते। आपल्या वरणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे। मी आता त्याच्यामध्ये खोबरं टाकत आहे। खोबरं हे तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल। आणि थोडीशी कोथिंबीर। परत एकदा मी हलवून त्यात ते चांगलं मिक्स करून साधारण अर्धा ते 1 मिनिट शिजवणार आहे। डाळ उकळताना ते थोडंसं फिरवत राहायला पाहिजे, नाहीतर ती पाणी वेगळं आणि डाळ वेगळी अशी होते। मैत्रिणींनो, आपलं डाळीचं वरण तयार आहे, तूर डाळीचं वरण तयार आहे। तुम्हाला नक्कीच आवडलं असेल तर मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।